आता दादर स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि सर्व आता हे बघणार आहेत ते सर्वजण उतरलेले आहेत. आता दादर स्टेशनवरून आपण दादर चौपाटी इथे जाऊ. हे आहे दादर स्टेशन. सो हाय गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत इथून दादर चौपाटी जाण्याचा रस्ता. आता दादर मार्केट आता चालू झालेलं आहे. पण आता दादर मार्केट हा रस्ता सरळ सरळ कबूतरखान्याच्या इथे जातो. पण सरळ सरळ खेळते होऊन इथे जातो. थोडासा फेरफटका मारू आता इथे दादरच्या मार्केटचा फेरफटका मारता मारता आपण इथे पोहोचणार आहोत चैत्य.
चौपाटीला आवाज कसा वाटतो? येतो आवाज. खूप छान वाटलंय अशा रम्य वातावरणामध्ये. खूप छान वाटत. कसं वाटतंय तुला? मी इथे खूप वेळा आली आहे, तसं मला इथे आता खूप बोर होते. ओके. हेलो हाय गाइस, आया हूँ लेकिन मेरा शूज चोरी हो गया है. लेकिन मैं कहता है कि नहीं, इस जगह पे चोरी करना बहुत बुरी बात है. लेकिन अगले टाइम आते वक्त में पूरी क्या बोलते हैं उसको, पूरी सेफ्टी के साथ आऊंगा. थैंक यू. थैंक यू. मैं अभी क्या बोलूं, मुझे कुछ सोच नहीं रहा है. सो बाय. बोल रे. तुला इथे येऊन कसं वाटतंय? चांगलं वाटतं. चांगलं वाटतं. तिथे मला छान वाटतं. मला छान वाटतं. तुम्ही पण नक्की एकदा व्हिजिट करा. व्हिजिट करा. आम्ही बाबासाहेबांना आणि बुद्धमला बघायला इथे आलो आहे. आवडतं. तुम्ही पण सर्वांनी यावे बघा. ठीक. तुम्ही पण मिळावे. तुम्ही आणि बघा. बरोबर. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करत आहोत.